चला दोन्ही टीमचा 12 मॅन पाठवा, दोन्ही टीमचे कॅप्टन 12 खेळाडू समालोचन कक्षामध्ये पाठवा. ऋतिक ऋतिक पाटील आणि त्यांच्या जोडीला जर पाहिलं तर ऋतिक पाटील येत आहेत एका बाजूला, जबरदस्त फॉर्मात आहेत या हंगामामध्ये. नुकतंच जर पाहिलं तर अंडर 24 बिग बॅशमध्ये काय कामगिरी केली होती या खेळाडूने भिवंडीला 70-70 बिग बॅशमध्ये. त्यानंतर जर पाहिलं तर स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृतीचषकाच कालच ज्या खेळाडूने मात्र दुचाकी देखील मिळवली, मोटरसायकल मिळवली, तो मात्र बॅटिंगसाठी ऋतिक पाटील हा मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. वडवली गावचा खेळाडू आहे, परंतु त्यांना रोखण्यासाठी मात्र सातारा जिल्ह्यातील कराडचा सितारा येताना पाहायला मिळतोय बरकत. पाहूया कशा प्रकारची कामगिरी या ठिकाणी बरकत करतील. मानाच्या आणि प्रतिष्ठेच्या स्पर्धेमध्ये हे संघ तयार झालेले आहेत या मॅचसाठी, कारण इकडे जो जिंकणार आहे आजच्या रात्रीतील शेवटची मॅच खेळणार आहेत, त्यामुळे इकडे जिंकणं गरजेचं आहे, कारण दोन्ही संघांनी आपला पहिला सामना जिंकलाय. पहिला बॉल टप्पा पडतोय, टप्पा पडल्यानंतर जर पाहिलं तर गरकन वळण घेतलं आणि यष्टी रक्षकांच्या दिशेने हा चेंडू जाताना पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता होताना पाहायला मिळते. या ठिकाणी येऊन क्रिकेट खेळणं एक वेगळाच अनुभव आहे प्रत्येकासाठी आणि आज त्याचमुळे सगळ्यांची पावलं सावरण्याच्या दिशेने. याही वेळेला टप्पा पडतोय, बॉल वळतोय, वळल्यानंतर जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला सेलिब्रेशन देखील होताना पाहायला मिळतंय. कराड साताऱ्याचा बरकत विकेट घेताना पाहायला मिळतोय महत्वाची. मागच्या मॅच मध्ये सुपर हिरो राहिला होता हा खेळाडू, पहिला बॉल ज्या पद्धतीने टाकला अगदी चांगला लेग कट टाकला होता, त्यानंतर तशाच पद्धतीचा चेंडू ते टाकत असताना बरकतने फलंदाजाला बाद देखील केलं. ही मोठी विकेट राहील या मॅच मध्ये, कारण दोन्ही संघ याद एक सामना जिंकलेला आहे, त्यामुळे थोडासा आत्मविश्वास आहे. परंतु आता बरकत याला पहिलेच विकेटचं पतन केलंय, त्यामुळे त्याच्याकडे आता आत्मविश्वास जास्त असेल आणि सध्या चांगली गोलंदाजी करतोय. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. बाळा मडगावकर येताना पाहायला मिळत आहेत. सावंतवाडीचा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया कशा प्रकारची कामगिरी, कारण महाराष्ट्राच्या विविध भागातून खेळाडू इकडे येताना पाहायला मिळत आहेत आणि या क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या खेळाच्या जोरावर छाप सोडण्याचा प्रयत्न सावरण्याला जायचं आहे म्हणून लगभग सगळ्यांची सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरील खेळाडूंमध्ये देखील चर्चा. चलो सावरडे. हो, आणखीन एक बॉल टप्पा पडल्यानंतर वळवतायत, यष्टी रक्षकाकडे पाठवतायत. बरकत मात्र चांगली गोलंदाजी करतायत. लगातारचा तिसरा चेंडू निर्धाव येताना पाहायला मिळतोय. खूप सुंदर गोलंदाजी या ठिकाणी. आता गोलंदाजी चांगली होते म्हणून हार मानून चालणार नाही, तुम्हाला फलंदाजी करावी लागेल. आपल्याला बॅटिंगला का पाठवलंय, या टीममध्ये मी का आहे, मला सावरण्याला का बोलवलं आहे, प्रत्येकाला सिद्ध करायचं आहे. आणि यावेळेला जर पाहिलं तर लीग पद्धतीच्या मॅच आहे म्हणजे पुरेपूर संधी सुद्धा आहे. यावेळेला मात्र एक चांगला स्ट्रोक येतो आहे कव्हरच्या दिशेने पाठवण्याचा प्रयत्न आणि तिकडे जर पाहिलं घोषांकित क्षेत्रात चेंडू जाताना पाहायला मिळेल. 2 धावा धावफलकावर लगावल्या जात आहेत. षटक क्रमांक जर पाहिलं तर पहिलं मार्गस्थ असताना पाहायला मिळत आहे. पॉवर प्लेचा फायदा घेण्याचा प्रयत्न बॅटरचा नेहमीच असतो, कारण पॉवर प्लेमध्ये जर पाहिलं तर सर्कलच्या वरून किंवा गॅपमध्ये स्ट्रोक खेळायचे असतात, परंतु ती संधी ती मुभा अजूनही तरी मोठी दिलेली नाही आहे, परंतु प्रयत्न करावे लागतील. बाळा यावेळेला फटका फसलाय, बॉल हवेत पाहायला मिळेल आणि तिकडे आहेत क्षेत्ररक्षक, त्यांच्या हातात बॉल जातोय. बरकतने घेतली आणखीन एक विकेट. थँक्यू डीजे. चांगली गोलंदाजी करत असताना पहिली 2 खेळाडू त्यांनी बाद केलेत. लेग कटर घेतली, चांगली पेश केली आणि त्याविरुद्ध छेडछाड करण्याचा प्रयत्न केला जातोय. अगेन द टर्न खेळण्याचा प्रयत्न, परंतु त्यानंतर अपयश येते आणि लगातार 2 विकेट सध्या बरकतच्या खात्यात येत आहेत. विकेट येताना पाहायला मिळते आणि नक्कीच मी म्हणेल या मतदारसंघाला असे आमदार लाभलेले आहेत
म्हणजे महाराष्ट्रात 288 आमदार आहेत, परंतु मोजके काही आमदार आहेत त्या आमदारांचा आदर अख्खा महाराष्ट्र करतो, आणि असे आमदार म्हणजे शेखर निकम सर आपल्याला लाभलेले आहेत. आणि त्यांची एक आठवण सुद्धा आहे नाना माझ्याकडे, आवर्जून सांगेल, कारण मी 2 महिन्यापूर्वीच मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मंत्रालयात गेलो होतो आणि त्या ठिकाणी मात्र एका शस्त्रक्रिया संदर्भात आणि त्या ठिकाणी सरांची भेट झाली. अगदी त्या अधिकाऱ्यांपर्यंत मला ते घेऊन देखील गेले होते आणि ते काम देखील मात्र माझं योग्य वेळेत देखील होताना पाहायला मिळालं होतं. तर या ठिकाणी बरकतने चांगली गोलंदाजी केली आहे आणि पहिल्याच षटकात जर पाहिलं तर धावा दिलेल्या आहेत, केवळ 2 धावा दिलेल्या आहेत. काय म्हणाल गोपी, ज्या पद्धतीची ही गोलंदाजी होते, अतिशय सुरेख पाहिजे चंदूजी पाहायला मिळाला. ज्या पद्धतीने लाईन ठेवली, सातत्याने लेग कटर पेश केली, त्यानंतर अगेन्स्ट द बॉल खेळण्याचा प्रयत्न फसला आणि 2 मोठ्या विकेट या संघाने सध्या गमावल्या आहेत. आपण पाहतोय पहिल्या डावात खेळत असताना मुन्ना देसाई 11 मागच्या मॅच मध्ये जो खेळाडू मॅन ऑफ द मॅच राहिला होता त्या खेळाडूला बाद केलं, त्यानंतर आणखीन एक मोठी विकेट. आणि बरकत सध्या चांगली गोलत असताना थोडीशी हरकत करतोय आणि ते विकेटचं पतन होताना पाहिलं मी. ते थोडस अडचणीत सापडलंय संघ, पण तिथून एक चांगली सुरुवात, तिसऱ्या विकेटसाठी भागीदारी गरजेची असेल. समता सावंत यांच्याकडून ज्या बरकत यांनी 2 विकेट घेतल्या त्या आणि केवळ 2 धावा दिल्या त्यासाठी 500 रुपयाचा पुरस्कार या ठिकाणी जमा सुद्धा झालेला आहे. पहा पुरस्कार खेळाडूंची नक्कीच या ठिकाणी प्रोत्साहन मिळतं, ऊर्जा वाढवतात. आणि आता गोलंदाजीसाठी अमोल भोसले, मागील मॅचमध्ये जबरदस्त अष्टपैलू कामगिरी त्यांनी केली होती आणि आता जर पाहिलं तर समोर एका बाजूला बाळा आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर संदीप आलेले आहेत. या वेळेला पहा फटका एक वेगळ्या धाटीचा पहिला मिळाला, स्क्वेअर लेगच्या दिशेने खेळला जातोय, बॉल अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु त्या ठिकाणी 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. अमन आहेत एका बाजूला आणि अमनच्या जोडीला संदीप, ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. आज कामगिरी करायची आहे. विशेष म्हणजे क्रिकेटमध्ये कालांतरानंतर बरेचसे बदल झाले. म्हणजे पहा अगदी सुरुवातीला जर पाहिलं तर याच मैदानामध्ये 8-8, 10-10 ओव्हरच्या देखील मॅचेस झाल्या असतील, परंतु त्यानंतर जर पाहिलं तर 6 षटकांचा दौर पाहायला मिळाला, 5 षटकांच्या मॅचेस देखील आपल्याला काही काही ठिकाणी पाहायला मिळतात. परंतु आता लीग पद्धतीच्या फॉर्मॅटचा दौर आला आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी सतत आता लीग स्पर्धा देखील सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे एखादा संघ जर खूप लांबून आला तर त्याला एखादी मॅच पराभूत झाल्यानंतर संधी देखील निर्माण होते. त्यामुळे यावर्षी हे महाराष्ट्रातील नामवंत आयोजन लीग पद्धतीचं आणि दिवसरात्र पद्धतीचं हे आहे. यावेळेला फुलटॉस पद्धतीचा चेंडू, बॅटची कडा घेतली जाते, थर्ड मॅनच्या क्षेत्रात मार्गस्थ होतोय बॉल आणि तिकडे जर पाहिलं तर एका धावेने धावसंख्या पुढे जात असताना पाहिलं मिळते, ती म्हणजे 5 धावा. धावा करायच्यात एका बाजूला, आज आपण एवढ्या लांबून या ठिकाणी आलेलो आहे तर धावा करायच्यात, एकाला धावा करायच्यात, एकाला धावा रोखायच्या आहेत आणि या मानाच्या स्पर्धेमध्ये हा बहुमान मिळायचा आहे. पहा संघ मालकांचं देखील विशेष कौतुक करावं लागेल, कारण एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये आपल्या नावाचा संघ असावा आणि तो उतरावा यासाठी संघ मालकसुद्धा खूप चांगले मेहनत करत असतात, त्यामुळे त्यांचंही विशेष कौतुक. जाऊयात मॅचच्या दिशेने. ओहो यावेळेला थोडासा वेगात अमोल यांनी चेंडू टाकलेला होता, परंतु एक धाव काही रोखू शकले नाही आणि धावसंख्या जर पाहिली तर 1 ने पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते 22 स्वरूपातील. एका बाजूला जर पाहिलं तर संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे समता 11 सावर्डे आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर हातखंबा ऑरियर सध्या बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. मुन्ना देसाई यांच्या मालकीचा संघ पाहायला मिळतोय हातखंबा ऑरियर्स. समता 11 सावर्डे हा संघ देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. फटका तर या ठिकाणी जोरात खेळण्याचा प्रयत्न होता, फटका फसतोय आणि तिसरा फलंदाज या ठिकाणी माघारी परतताना पाहायला मिळतोय खेळाडू बाद. तिसरी विकेट इथे जात असताना आपण पाहतोय अमन एक मोठा प्रयत्न केला परंतु टायमिंग जुळलं नव्हतं आणि त्यानंतर एक चांगला झेल शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर मध्ये टिपला गेला आणि आता तिसरा धोका बसतोय. पूर्णपणे अडचणीत जात असताना परंतु गोलंदाज इथे आता दबाव प्रस्थापित करतायत. हा दबाव जर असाच राहिला तर थोडासा बॅकफूट वर जाऊ शकतो संघ, परंतु इथून पुढे तुम्हाला कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट, सेन्सिबल क्रिकेट खेळणं गरजेचं राहील. बाद होताना पाहिलं मिळतात एक फलंदाज तर दुसरे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये हातखंबा ऑरियरसाठी मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहिला मिळत आहेत. प्रयत्न करावे लागतील, फलंदाजी आता करावी लागेल, इकडे एक पार्टनरशिप करावी लागणार आहे कारण विकेट आलेले आहेत. पहा सन्माननीय अतिथी मान्यवरांचं देखील या ठिकाणी आगमन होताना पाहायला मिळत आहेत. मानाची स्पर्धा आहे, प्रतिष्ठेची स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर आज कोणता संघ जिंकणार, कोणता संघ क्वालिफाय होणार याचीही चर्चा आहे. नवीन बॅटर मैदानात जात आहेत,
करण गेले पहिलाच बॉल बिरकावलाय सीमा रेषा पार चौकार. अमोल भोसलेचा हा चेंडू थोडासा त्याने फुले टाकला डी स्लॉट मध्ये होता आणि तो एक चांगला फटका कॉमेंट्री बॉक्सच्या समोर सजवत असताना चौकार येतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता गेल्या गेल्या मैदानाच्या आतमध्ये एक मोठा स्ट्रोक खेळताना पाहायला मिळेल. करण बाणे आडिवली कल्याणचे खेळाडू आहेत आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे संदीप. हे दोन्ही खेळाडूंना इकडे जर पाहिलं तर चांगली कामगिरी करावी लागणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर माणगाव तालुक्यातील निजामपूरचे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत संदीप कुर्मे आणि दुसऱ्या बाजूला कल्याणच्या आडिवलीचे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहूया कशा प्रकारची कामगिरी आता केली जाईल कारण दोन षटकांचा खेळ बघता बघता संपतोय आणि धावसंख्या झाली आहे ती 11 धावा. गोपीजी काय म्हणाल ज्या पद्धतीची पॉवर प्लेमध्ये ही बॅटिंग झाली आहे आणि बॉलिंग झाली विशेष म्हणेल मी. सर सेकंड ओव्हरमध्ये एक चौकार आला अमोल भोसलेच्या विरोधात तुम्ही धावा आल्यात परंतु तुम्हाला विकेटवर टिकून राहणं गरजेचं असेल. जर विकेट टिकवून ठेवली तर धावा इथे बनवू शकतील आणि तोच प्रयत्न सध्या करणं गरजेचं असेल की बॅटर्स ना. करण स्ट्राईकवर पाहायला मिळत आहेत बरकत. बरकत मागील ओव्हर जर पाहिलं तर केवळ 2 धावांची टाकली होती. या षटकाची सुरुवात जर पाहिलं तर तेवढी साजिशी नाही झाली आहे. व्हाईट बॉलने मात्र या ठिकाणी सुरुवात होताना पाहायला मिळते. 12 धावा धावफलकावर होताना पाहायला मिळत आहेत. या वेळेला मात्र चांगला स्ट्रोक खेळताना पाहायला मिळत आहेत. काव कॉर्नरच्या दिशेने स्ट्रोक खेळलाय. एक धाव घेतली आहे आणि एकाच धावीवर समाधान देखील मानावं लागतंय. तुम्हा आम्हा सर्वांचा आवडता आणि लाडका क्रिकेटचा खेळ ज्या खेळाने तुम्हा आम्हा सर्वांना वेड लावून सोडलंय तोच क्रिकेटचा खेळ मात्र सावर्डेमध्ये रंगताना पाहायला मिळतोय. सह्याद्री शिक्षण संस्थेचं हे मैदान आणि मानाची प्रतिष्ठेची आमदार चषक शेखर निकम साहेबांचा सन्मान करणारी ही ट्रॉफी पाहायला मिळते. या वेळेला बॉल समोरच्या दिशेने उडवलाय परंतु तिकडे मात्र फळलं. क्षेत्ररक्षक येत आहेत बरकत घेत आहेत आणखीन एक विकेट. विकेट येताना पाहायला मिळते या ठिकाणी. संदीप कुर्मे माघारी परतल्यानंतर जर पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये 9 शॉट जाताना पाहायला मिळत आहेत. हातखंबा वॉरियर्स मुन्ना देसाई 11 आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर समता 11 सावर्डे अशी ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. पहा प्रेक्षकांमध्ये काय गर्दी आहे उत्कंठा आहे. सर्वच वाट पाहत होते कधीही स्पर्धा येणार आम्ही कधीही मॅच पाहायला सावर्डेला जाणार आणि पहा प्रेक्षकांमध्ये काय जल्लोष पाहायला मिळतोय. खूप दर्जेदार आयोजनही पाहायला मिळतंय शिस्तबद्ध आयोजन पाहायला मिळत आहे आणि कोकणातील एक मानाची स्पर्धा म्हणून या स्पर्धेची आज नाही तर कित्येक वर्षाची असणारी ओळख 34 वर्षाची परंपरा नक्कीच ही स्पर्धा सांगते आणि म्हणून प्रेक्षक देखील आनंदित आहेत. ही स्पर्धा दिवस रात्र पद्धतीने होते लीग पद्धतीने होते आणि प्रेक्षकांमध्ये म्हणूनच एक वेगळा आनंद देखील आपल्याला पाहायला मिळतोय. मॅच मात्र 2 बलाढ्य संघांमध्ये आहे. ज्यांनी आपला पहिला सामना जिंकलाय त्याच्यामध्ये मात्र सामना आपल्या भेटीला आलाय खरा परंतु इकडे थोडेसे बॅकफुटला हातकंबा वॉरियर्स मुन्ना देसाई 11 पाहायला मिळते. परंतु क्रिकेटमध्ये वेळ बदलायला वेळ लागत नाही परंतु वेळ बदलवण्यासाठी तुम्हाला कामगिरी करावी लागते आणि प्रयत्नही करावे लागतील. आणि आता 9 शॉट गेलेले आहेत त्या ठिकाणी करण भाणे यांच्या जोडीला. पाहूया बरकत शेखची अप्रतिम गोलंदाजी याही षटकामध्ये चालू आहे. आत्तापर्यंत 3 विकेट त्यांनी आपल्या खात्यामध्ये जोडलेले आहेत. हो याही वेळेला बॉल टप्पा पडतोय वळण घेतल्यानंतर यष्टीरक्षकांकडे जातोय डॉट बॉल येतोय. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. याचसाठी मी कराडपासून चिपळूणचं सावर्डे गाठलंय हेच या ठिकाणी सांगतायत बरकत. खूप चांगली गोलंदाजी या ठिकाणी करतायत परंतु गोलंदाजी जरी चांगली होत असेल ना त्याचं उत्तर फलंदाजीने द्यावं लागेल. पुन्हा एकदा बॉल फिरला पुन्हा एकदा बॉल या ठिकाणी वळताना पाहायला मिळेल आणि जाईल यष्टीरक्षकांच्या दिशेने. हेच मैदान जर पाहिलं तर खूप साऱ्या फिरकीपटूंनी गाजवलंय.
संदीप दळवी असतील, सुनील इंदुलकर असतील, सँडी असेल, अशी खूप सारी नावं आहेत. त्या डावखुरातचे स्पिनर आहेत वैशाल आंगणे असतील, त्याचबरोबर अभिजित बोरकर, अनिकेत सानप अशा खूप साऱ्या स्पिनर्सनी गाजवलंय. हो, पुन्हा एकदा तेच पाहायला मिळत आहे. मागील बॉलची झेरॉक्स कॉपी काढावी की काय, अशाच पद्धतीचे वारंवार या ठिकाणी चेंडू येताना पाहायला मिळत आहेत. आणि हो, या ठिकाणी फिरकीपटूंना देखील सहाय्य आहे. आणि बरकत मात्र या ठिकाणी काय गोलंदाजी करतायत. धावसंख्या 13 स्थिरावलेली पाहायला मिळते, परंतु प्रयत्न करावे लागतील. एकाहून एक सरळ चेंडू या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. यावेळेला मात्र कव्हरच्या दिशेने स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न राहिला. बॉल थोडासा पुढे होता, मागील काही चेंडूंच्या तुलनेत पुढे बॉल होता आणि त्यावर 2 धावा. गोपी काय म्हणणार? बरकतची गोलंदाजी सर्वाधिक महत्वाची राहिली या मॅचमध्ये. ज्या पद्धतीने तो चेंडूला वळण देतोय, फलंदाजांना अक्षरशः लगाम लावला आणि त्यानंतर धावा रोखल्या जात आहेत. बरकतच्या विरोधात आता थोडीशी रणनीती करणं इथे गरजेचं राहील. बघता बघता 3 ओव्हरचा खेळ या ठिकाणी संपलेला आहे. आणि 3 ओव्हर संपल्यानंतर जर पाहिलं तर धावसंख्या या ठिकाणी होताना पाहिलं मी ते 15, परंतु अजूनही 3 ओव्हर बाकी आहेत. आणि मॅचमध्ये येण्यासाठी, मॅचच्या बाहेर जाण्यासाठी एखाद दुसरी ओव्हर सुद्धा नक्कीच या ठिकाणी हा पाहायला मिळू शकते, कारणीभूत असू शकते. तीन षटकांचा खेळ या ठिकाणी संपलेला आहे. पहा या मॅचकडे, या स्पर्धेकडे. आणि आज रत्नागिरी जिल्हा आणि चिपळूण तालुक्यातील सावर्ड्यावर आज संपूर्ण महाराष्ट्राचं आणि टेनिस क्रिकेटचं लक्ष लागलेलं आहे. धुरंधर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. प्रथमेश पवार, नाना सरकार, सितारा या सावर्ड्याने दिला आणि आज त्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण भारतभर आणि टेनिस क्रिकेट विश्वामध्ये देखील पाहायला मिळते. आयोजनामध्ये देखील जर पाहिलं तर खूप दिग्गज आहेत, म्हणजे शिस्तबद्धता या स्पर्धेची ओळख आहे, परंपरा आहे. आणि म्हणूनच या स्पर्धेला एक वेगळं वलय आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आज पुन्हा एकदा चलो सावर्डे. चंद्रकांत येत आहेत यावेळेला, मात्र फटका तर खेळलाय समोरच्या दिशेने, टायमिंग नाही करू शकले. क्षेत्ररक्षक आलेत आणि पकडली गेली कॅच. चंद्रकांत आले आणि पहिल्याच बॉलवर विकेटही घेऊन गेले. भावेश मात्र मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. पहा, विकेट चाललेले आहेत. म्हणजे पहिल्या दोन्ही मॅचमध्ये जर पाहिलं तर तो अपेक्षित स्कोर होताना नाही पाहायला मिळाला, परंतु या ठिकाणी कमीत कमी 40-45 पर्यंत तरी गोपीजी जावं लागेल आणि त्यासाठीचे प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत. पहा, ते पाहता पाहता टेनिस बॉल क्रिकेट बदललं. म्हणजे आजपासून 10-15 वर्षापूर्वी टेनिस बॉल क्रिकेट एवढ्या मोठ्या प्रमाणावर, एवढं मोठं ग्लॅमर नव्हतं त्याला. प्रेक्षक यायचे, प्रेक्षक त्याही वेळेला होते, प्रेक्षक आजही आहेत, परंतु ग्लॅमर एवढं नव्हतं. कारण आता स्क्रीनवर आपण मॅच पाहतोय, यूट्यूबला घर बसल्या मॅच पाहतोय. त्याचबरोबर जर पाहिलं तर लाईव्ह चित्रण आपल्या पाहायला मिळतं tenniscricket.in. त्याचबरोबर जर पाहिलं तर विविध संघाला मात्र आपल्याला किट्स देखील पाहायला मिळत आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांसाठी देखील मात्र आपण प्रेक्षक गॅलऱ्या पाहायला मिळत आहेत. आणि या सगळ्या गोष्टी, हा सगळा झगमगाट गेल्या काही वर्षात टेनिस क्रिकेटमध्ये आला आहे आणि त्यापासून सावर्डे देखील दूर नाही आहे. आणि त्यामुळे ही मानाची स्पर्धा देखील त्याच पद्धतीने. भावेश गेले त्या ठिकाणी, त्यांच्याकडून देखील मिडविकेटच्या दिशेने पहिलाच बॉल खेळला खरा, परंतु एकाच धावेवर थांबवलेला आहे. धावसंख्या 1 पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे 16 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. डाव पहिला सुरू आहे. धावा बनवायच्या संघ संकटात आहे मी म्हणेल, परंतु या ठिकाणी संकटातून बाहेर काढावं लागेल मुन्ना देसाई 11 हातकंबा ऑरियर्स या टीमला. परंतु ते काम कोण करणार तेच आपल्याला पाहायचं आहे. कारण पुन्हा एकदा जर पाहिलं तर चंद्रकांत आलेत. म्हणजे बरकत यांनी डावखुऱ्या हाताने गोलंदाजी करत असताना 2 षटकं अप्रतिम टाकली आणि त्यामुळे चंद्रकांत यांना आता आमंत्रित करण्यात आलेलं आहे या षटकामध्ये. म्हणजे ती जी गोलंदाजी आहे डावखुऱ्या हाताची फिरकी गोलंदाजी, कारण घोषांकित क्षेत्र ऑफसाईडला असल्याकारणाने बरेच टीम या ठिकाणी येताना डावखुऱ्या हाताचे फलंदाज कमी आणतात आणि त्यामुळे डावखुऱ्या हाताच्या बॉलरचा यूज जास्त होतो या मैदानामध्ये. यावेळेला पुन्हा तेच पाहायला मिळते, परंतु बॉल फिरला खरा, परंतु अंपायर आमच्याकडे फिरलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे हा बॉल योग्य नव्हता आणि व्हाईट बॉल घोषित केला जातोय. समीकरण मात्र इकडे बदलताना पाहायला मिळेल. 17 धावा धावफलकावर, जबरदस्त स्पर्धा आहे.
यावेळेला मात्र बॉल पुन्हा फिरवताना पहिला मिळेल टप्पा थोडासा पाठी घेतला, लेंथवरून हा बॉल फिरवण्याचा प्रयत्न झाला आणि चंद्रकांत अंजनवेल गोहागरचे असणारे हे गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. चंद्रकांत तिसऱ्या पंचांची मागणी करण्यात आलेली आहे. नक्कीच या स्पर्धेला एक वेगळी उंची आहे, एक वेगळं वलय आहे, म्हणजे अगदी आम्ही आज नाही तर खूप वर्षापासून ज्यावेळेला मग मॅटलेस अमृत बंड्या बॉईज एस पी इलेव्हन या सगळ्या टीम मुंबईतील ज्यावेळेला सावर्डेला यायच्या त्यावेळेला चर्चा हीच असायची, आम्ही सावर्डेला स्पर्धेला चाललो आहे, सावर्डेच्या स्पर्धेमध्ये हे झालं, सावर्डेच्या स्पर्धेमध्ये आज नाही तर कित्येक वर्ष मात्र या सगळ्या लिजेंडकडून आम्ही ऐकत आलेलो आहोत, त्यामुळे सावर्डेच्या स्पर्धेचं सगळ्यांनाच अप्रूप राहिलेलं आहे. गेल्या काही वर्षात जर पाहिलं तर रत्नागिरी चॅम्पियन्स ट्रॉफीने देखील मोठी भरारी घेतली आणि रत्नागिरी जिल्ह्यातील क्रिकेट मात्र एक मोठ्या स्टेजवर मोठ्या स्तरावर पाहायला मिळतात. रत्नागिरीचे खेळाडू देखील आता पुढे येऊ लागलेले आहेत, स्पर्धाही चर्चेत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सावर्ड्याची स्पर्धा जर पाहिलं तर 34 पर्व या ठिकाणी रंगताना आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यामुळे या स्पर्धेचा एक वेगळा दर्जा आहे. म्हणजे या मैदानाची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर मुंबईला कांजूरमार्गचं परिवार सोसायटीचं ग्राउंड आणि हे मैदान जवळपास सेम तशाच पद्धतीचं ग्राउंड या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जबत मॅचच्या दिशेने पुन्हा एकदा चंद्रकांत गोलंदाजी करण्यासाठी पाहायला मिळत आहेत. नौशाद नौशादसाठी टाकला हा वेगवान चेंडू, थोडासा पुढे केला होता आणि त्याचाच फायदा घेतला, लॉंग ऑनला पाठवलं खरं या बॉलला, परंतु एकच धाव त्या ठिकाणी मिळताना पाहायला मिळेल. काही मोठमोठे फटके देखील येणं गरजेचं आहे. जर का एखादा दोन षटकार एखादा दोन चौकार पहा, जर तुम्हाला आता थोडासा दबाव बॅटरवर आहे त्याचं कारण आहे विकेट आलेल्या आहेत आणि विकेट बरोबर जर पाहिलं तर धावाई ज्या गतीने पाहिजे त्या नाही झाल्या, परंतु अजूनही तुमच्याकडे बरेचसे चेंडू शिल्लक आहेत, त्यावर जर काही आक्रमणं झाली तर धावा होतील, परंतु इकडे व्हाईट बॉल घोषित केला जातोय. धावसंख्या पुन्हा एकदा पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे 19 धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. चंद्रकांत एका बाजूला पाहायला मिळत आहेत, भावेश पाहुयात कशा प्रकारची कामगिरी करतील. पडलेगाव काल स्वर्गीय रतनबाबा पाटील स्मृतीचषकात मोटरसायकल बाईक जिंकली गोलंदाजाची, ज्या भावेश यांनी तेच बॅटिंगसाठी आहेत. यावेळेला खोलवर टप्प्याचा बॉल समोर उडवलाय, वा जबरदस्त फटका, सीमा रेषा पार षटकार. थँक्यू. जर फटक्याची गरज होती चंदूजी, तू फटका इथे आला आणि 6 धाबा कमी चांगल्या लाईनवर चेंडू होता, वन साईडला फक्त दिशा दिली, सिंगल मेल सिंगल इथे प्राप्त केली, परंतु अजून काही चेंडू शिल्लक आहेत आणि तिथे जर धाबा आल्या तर एक चांगलं फायटिंग टोटल इथे सेट केलं जाऊ शकतं. नक्की ज्याचा आपण चर्चा करत होतो पहा, काही मोठे फटके गरजेचे आहेत या ठिकाणी मुन्ना देसाई 11 हातकंबा वॉरियर्सला आणि इकडे बघता बघता 4 षटकांचा खेळ संपलेला आहे आणि धावसंख्या जर पाहिली तर 26 झाली आहे. या षटकाराने मॅचमध्ये जाण आणली आहे आणि येणाऱ्या 2 षटकांमध्ये कुठेतरी जर 20-25 धावा आल्या तर मॅचमध्ये अजून मजा येईल आणि ते पाहूयात. गोपीजी काय म्हणाल त्याविषयी, ज्या पद्धतीने 4 ओव्हरचा खेळ झालाय, 4 ओव्हरमध्ये सध्या 26 धावा स्कोर कार्डवर पाहायला मिळतात, परंतु येणारे जे 12 चेंडू आहेत ते दोन्ही टीमसाठी तेवढेच महत्वाचे असतील, परंतु सध्या फलंदाजी करणारा संघ थोडासा अडचणीत सापडलाय आणि येणाऱ्या 12 बॉलमध्ये 20-25 धावा इथे बनवल्या गेल्या तर एक चांगलं फायटिंग टोटल किंवा एक चांगलं टार्गेट सेट केलं जाईल. कारण आपण पाहिलं तर मुन्ना देसाई वॉरियर्स या टीमकडे देखील चांगले गोलंदाज आहेत, त्यामुळे एक चांगलं बॅटल आपल्याला पाहायला मिळेल. 4 षटकांचा खेळ संपलेला आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मुन्ना देसाई 11 हातकंबा वॉरियर्स संघाची धावसंख्या जर पाहिली तर 26-5 विकेट माघारी परतल्यानंतर आणि गोलंदाजीसाठी सिंधुदुर्गचा सुपरस्टार दर्शन बांदेकर.
पहिलाच बॉल प्रचंड वेगात पहिला मिळाला आणि यष्टीरक्षकांच्या दिशेने देखील जाताना पहिला मिळाला. देवबागचा हा खेळाडू मात्र सध्या महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्यांमध्ये चर्चेत आहे आणि त्याचं कारण आहे, लेदर बॉल क्रिकेटमध्ये देखील तेवढं चांगलं क्रिकेट खेळतात, टेनिस बॉल क्रिकेट देखील तेवढं चांगलं खेळतात, यावर्षी रबर बॉलही तेवढे चांगले खेळलेले आहेत. परंतु समोर जर पाहिलं भावेश यांच्याकडे क्षमता आहे आणि ती क्षमता आता दाखवावी लागेल. या वेळेला अगदी वेगात ऑप्शनच्या बाहेर चेंडू टाकण्याचा प्रयत्न राहिला होता, परंतु तिकडे बॉल अडवला जातोय शॉर्ट थर्डमॅनच्या दिशेने आणि तिकडे जर पाहिलं तर एका धावीने धावसंख्या पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 27 धावा धाव फलकावर. आता यानंतर येणारा एक एक बॉल पहा खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. डावाला आकार द्यायचा आहे कारण एक डाव झाल्यानंतर भूमिका बदलणार आहे. ज्यांची बॅटिंग आहे ते बॉलिंगला जातील आणि ज्यांची बॉलिंग आहे ते बॅटिंगला जातील. यावेळेला उसळी देणारा बॉल या ठिकाणी पाहायला मिळाला. सुंदर गोलंदाजी, लेनच्या पाठीमागे ठेवलं, बॉलला उसळी दिली, इष्टरक्षकांकडे गेला आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये रनआउटची विकेट आली आहे. येस, थँक्यू डीजे. दर्शन बांदेकर देखील भरपूर चर्चेत राहतो आणि सध्या या मॅचमध्ये ओव्हर नंबर 5 मध्ये चांगली गोलंदाजी त्याने केली. या चेंडूवर धाव घेण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर विकेट बहाल केली आहे, कारण नॉन स्ट्रायकिंग एंडचा फलंदाज स्ट्रायकिंग एंडला पोहोचणं गरजेचं आहे, कारण त्याच्या बॅटमधून धावा येत आहेत आणि ती विकेट देखील बहाल. आकाश पुन्हा एकदा वेगवान चेंडू टाकलाय, उंच पुरे आहेत आणि वेग पहा काय प्रचंड वेगाने गोलंदाजी करतायत. ऑप्शनच्या बाहेर लाईन अँड लेंथ ठेवण्याचा प्रयत्न त्यांचा राहिला. 3 चेंडू 3 वेगळ्या टप्प्यावर देखील टाकताना पाहायला मिळाले. मागील चेंडू हा मात्र काहीसा अखूट टप्प्याचा टाकला होता, त्याला उसळी दिली आणि आता जर पाहिलं तर जलद गती आणि अगदी वाईड यॉर्कर करण्याचा प्रयत्न केला आणि आणखीन एक चांगला चेंडू त्या ठिकाणी दर्शन यांच्याकडून आलेला आहे. याही वेळेला वेगात, परंतु पुन्हा एकदा ऑप्शनच्या बाहेर अगदी खोलात टाकण्याचा प्रयत्न, आणखीन एक डॉट बॉल. पहिल्या मॅचमध्ये गोलंदाजीच्या जोरावर मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देखील गोपीजी त्यांनी घेतलेला आहे आणि पहा या ओव्हरमध्ये 5 चेंडूमध्ये केवळ एक धाव खर्ची केलेली आहे. ज्या फलंदाजाने मोठा स्ट्रोक खेळला त्यांनाही थांबवण्याचा प्रयत्न करतायत या ठिकाणी. परंतु या वेळेला पहा हे बंधन झुगारून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय आणि आणखीन एक दर्जेदार स्ट्रोक घेताना पाहिला मिळाला, परंतु त्यावर धावा येतील 2 आणि या 2 धावाने धावसंख्या जर पाहिली तर पुढे गेली आहे 29 धावा 5वं षटक संपल्यानंतर. पाच षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहतो 39 धावा या चेंडूवर. जर आपण पाहिलं तर एक चांगला फटका जरूर खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु 2 धावा मिळतात. परंतु कौतुक करावं लागेल दर्शन बांदेकरचं, ज्या पद्धतीने त्यांनी गोलंदाजी टाकली, चांगलं इम्प्रोवायझेशन दाखवलं, काही चेंडू थोडेसे पुढे टाकले, काही चेंडू मागे ठेवले आणि तेवढाच वेग देखील चेंडूजी पाहायला मिळाला आणि हे षटक अखेर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी पूर्ण देखील केलंय. शेवटचं षटक आहे, या षटकात एखाद दुसरा मोठा फटका देखील अपेक्षित असणार आहे. पाहूया 41 धावा संख्येपर्यंत तरी या संघाच्या धावसंख्येला घेऊन जावं लागेल. मुन्ना देसाई 11 हा हातकंबा वॉरियर्स या संघाला. दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर समता 11 सावर्डे संघ, आत्तापर्यंत त्यांची कामगिरी खोरखूर चांगली राहिलेली आहे. परंतु पाहूयात हे षटक खूप निर्णायक असेल आणि हे षटक घेऊन येत आहेत आता मात्र गोलंदाज चंद्रकांत. पहा ज्यांनी मागील मॅचमध्ये मॅन ऑफ द मॅच घेतलं होतं, 2 षटकं टाकली होती, त्यांना या मॅचमध्ये 1 षटक देण्यात आलं. ही रणनीती आहे टीमची, ज्या पद्धतीचे फलंदाज त्या पद्धतीची गोलंदाजी आणि ही अमोल भोसले यांची ही रणनीती म्हणावी लागेल इकडे. आणि आता पाहूया चंद्रकांत यांच्यावर विश्वास ठेवला आहे शेवटच्या षटकासाठी. यावेळेला पहिलाच बॉल जर पाहिला तर इकडे व्हाईट बॉल घोषित केला जातोय. पंच आमच्याकडे वळतायत, कळवतात हा व्हाईट बॉल आहे, कारण क्रिकेट खेळत असताना गोलंदाजी तुम्हाला योग्य ठिकाणावरून योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने करावी लागते आणि तसं जर नाही केलं पंच तुम्हाला दंडित करतात. आणि इकडे जर पाहिलं तर धावसंख्या 1 पुढे जात असताना पाहायला मिळते. 30 धावा धाव फलकावर आहे, शेवटचं 1 षटक बाकी आहे. इतिहास असणारी ही क्रीडा स्पर्धा आहे. याच मैदानात कित्येक वर्ष टेनिस क्रिकेटचा इतिहास लिहिला गेला, कित्येक खेळाडूंनी ही स्पर्धा गाजवली आहे, हे मैदान गाजवलंय. यावेळेला समोरच्या दिशेने आसमानी टोला बॉल भिरकावलाय सीमा रेषा पार.
14 आणि एक चांगला षटकार इथे ठोकत असताना 6 धावा मिळतात. आकाशने बॉलला आकाश दाखवलं आणि मी टीमसाठी अगदी शेवटच्या षटकात का होईना मैदानात आलोय, मला कामगिरी करायची आहे हे या ठिकाणी सांगतायत. ऑप्शनच्या बाहेरचा बॉल बॅटचिकडा घेत पाठीमागे जाताना पाहिला मिळतोय आणि पाहूया त्या ठिकाणी किती धावा मिळतील. आणि बघता बघता हाही बॉल सीमारेषेच्या पार जातोय. क्रिकेटच्या खेळात वेळ बदलायला वेळ लागत नाही आणि इकडे 2 बॉलवरच जर पाहिलं तर 10 धावा आलेल्या आहेत. पहिला चेंडू म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर 11 धावा आलेल्या आहेत. तर पाहूया शेवटच्या षटकात धावसंख्येने उसळी घेतली, 40 धावा धावफलकावर आहेत. याही वेळेला आक्रमण करण्याचा प्रयत्न, टायमिंग तेवढं प्रॉपर नाहीये, परंतु एक धाव तिकडे घेतली गेली, दुसरीचा प्रयत्न, कॉलिंग केलाय आणि दुसरी धाव घेत असताना जर पाहिलं तर या ठिकाणी विकेट आली आहे. पहिली धाव अतिशय वेगाने पूर्ण केली, दुसऱ्या धाबेची गरज होती आणि दुसऱ्या धाबेच्या प्रयत्नात तिथे बाद झाला. इथं चांगला थ्रो, चांगलं क्षेत्ररक्षण दर्शन बांदेकरचं आणि त्यानंतर डायरेक्ट थ्रो त्यांनी विकेट किपर एंडला केला आणि विकेट किपर मोसीनने हा कलेक्ट करत असताना एक महत्वाची विकेट घेतली. जो फलंदाज एक षटकार ठोकला होता आणि त्यानंतर तो बाद झाला. महत्वाची विकेट टीमसाठी. विकेट येताना पाहायला मिळते आणि आणखीन एक डोंबिवली परिसरातील खेळाडू बॅटिंगसाठी येताना पाहायला मिळतील, अतुल पाटील संद. पाहूया डोंबिवली परिसरातील 2 खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात आपल्याला. भावेशने देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. आकाशने चांगली कामगिरी केली, पठ्ठ्या 2 बॉल खेळला, परंतु आपल्या टीमसाठी जर पाहिलं तर पहिल्या चेंडूवर षटकार, दुसऱ्या चेंडूवर जर पाहिलं तर चौकार खेळले. धावसंख्या जर पाहिली तर या ठिकाणी 41 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. पहा सन्मानजनक स्थितीच्या दिशेने जाण्यासाठीचा हा प्रयत्न आहे आणि अतुल पाटील तुम्हाला कितव्या नंबरवर तुम्ही आलात फलंदाजीला ते महत्वाचं नाही आहे, काय करताय ते महत्वाचं आहे. आणि यावेळेला समोरच्या दिशेने स्ट्रोक खेळताना पाहायला मिळाले, थोडासा लांब होता, थोडासा फिरणाराही होता बॉल, परंतु त्याला समोरच्या दिशेने खेळले आणि तिकडे एक धाव पूर्ण केली आहे आणि धावसंख्या जाते आता 42 धावांवर. मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा आपण पाहतोय. यंग बॉईज क्रिकेट क्लब सावर्डेचं हे 34व्या पर्वातील आयोजन आपण पाहतोय. लोकप्रिय महाराष्ट्रातील लोकप्रिय आमदार शेखर निकम साहेब ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते आणि साहेबांच्या म्हणजे शेखर निकम सरांच्या कार्याचा गौरव करणारी ही स्पर्धा 34व्या पर्वातील यंग बॉईजचं आयोजन सावर्डे नगरीमध्ये आपण पाहतोय. यावेळेला फुल टॉस, परंतु टायमिंग नाही करू शकले, बॉल मिडविकेटला जातोय आणि तिकडे जर पाहिलं तर एक धाव घेतली, दुसरीचाही प्रयत्न आणि दुसऱ्या प्रयत्नात मात्र या ठिकाणी आलीये विकेट. तर टॉससाठी सज्ज राहायचंय सचिन ढवळे प्रहार 11 आणि सिद्धेश ब्रीद 11. चला दोन्ही टीमच्या कॅप्टनना विनंती, आपण टॉससाठी सज्ज राहायचं आहे. सेबा झालेत नवीन बॅटर, परंतु जर पाहिलं तर इनिंग ब्रेकमध्ये हा टॉस होईल. सचिन ढवळे प्रहार 11 पुण्यातील एक नामवंत संघ आहेत. सचिन ढवळे सरांचा संघ आणि दुसऱ्या बाजूला सिद्धेश ब्रीद 11 हा देखील एक मोठा संघ आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतोय. पाहूया चंद्रकांत. ओहो यावेळेला बॉल फिरवलाय, यष्टीरक्षकांकडे पाठवलाय आणि या बॉलवर देखील आणखीन एक विकेट येते रनआउटच्या स्वरूपातील. पहिला डाव मात्र या ठिकाणी संपलेला आहे. सुरुवात जर पाहिली तर अडकळती झाली, मोठ्या प्रमाणावर धावा नाही नव्हत्या आल्या
परंतु अंतिम टप्प्यामध्ये जर करणचा एक चौकार पाहायला मिळाला, भावितचा एक षटकार पाहायला मिळाला, आकाशचा एक षटकार चौकार पाहायला मिळाला आणि सुरुवातीला जर पाहिलं तर बरकत की फॅक्टर राहिले, ज्या बरकतने दोन ओव्हर टाकल्या आणि या मॅचमध्ये जर पाहिलं तर केवळ 6 धावा देत 3 महत्त्वपूर्ण विकेट देखील घेतल्या गेल्या आहेत, त्यामुळे ते देखील की फॅक्टर राहिले. परंतु 43 धावा आपण लकी ड्रॉ स्वरूपात दिलं जातोय. काल ज्या लकी ड्रॉ सोडत झाली त्याच्यामध्ये राजा होमणे धन्यवाद. मुरादभाई आंबेडकर कुठे असतील त्यांनी व्यासपीठावर यायचंय. मुरादभाई आंबेडकर टॉससाठी या दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस केला जाईल. डॉक्टर संतोष सावर्डेकर आणि विजयजी गुजर साहेब यांच्या शुभस्ते आपण टॉस करणार आहोत आमच्या बॉस द टॉस या कक्षामध्ये. दोन्ही टीमचे कॅप्टन लवकरात लवकर यायचे. सिद्धेश ब्रीद 11 टीमचे कॅप्टन. अनिकेत राऊत टॉस साठी कॅप्टन यायचे. अनिकेत राऊत, ओमकार देसाई, सिद्धेश ब्रीद 11 टीमचे कॅप्टन ओंकार देसाई, आपण प्लीज टॉस बॉक्स मध्ये यायचे. सिद्धेश ब्रीद 11 टीमचे कॅप्टन, आपण टॉस साठी लवकरात लवकर आमच्या या कक्षामध्ये यायचंय. बॉस द टॉस ओंकार देसाई, अनिकेत राऊत, सिद्धेश ब्रीद 11 संघाच्या कॅप्टनला विनंती आपण टॉस बॉक्स मध्ये घ्या प्लीज. टॉस होतोय आमच्या दोन्ही कर्णधारांच्या उपस्थितीमध्ये. पंकज आला एका बाजूला, सचिन ढवळे सर आहेत. हेड इज द कॉल अँड हेड इट इज. टॉस इथे जिंकलेला आहे सचिन ढवळे, प्रहार 11. मान्यवरांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हा.
खूप खूप धन्यवाद. टॉस जिंकलाय, महत्वपूर्ण सामना आहे, मागचा सामना गमवलाय तुमच्या टीमने आणि त्यांनी गमवलाय, टॉस जिंकलाय काय कराल? गोलंदाजी करणार सर, कारण मागच्या मॅचमध्ये पण ते झालं होतं, टॉस हरल्यामुळे थोडंसं बॅकफूटला गेलो, रन्स कमी झाले आणि दोन्ही मॅचेस मागे लो स्कोरिंग झाल्यात, ही तिसरी मॅच लो स्कोरिंग चालली, त्यामुळे आम्ही गोलंदाजी करू आणि त्यांना कमीत कमी म्हणजे रन्समध्ये रोखण्याचा प्रयत्न करू. चुका झाल्यासारखं वाटलं की ट्रॅव्हलिंग नंतर थोडासा खेळ राहिला पहिल्या मॅचमध्ये, त्याच्यामुळे ऍडजस्ट करण्यामध्ये थोडासा वेळ लागला? ॲक्च्युली आम्ही 2:30 पोहोचलो होतो, मागचे टीम पण खूप उशीर आली, जवळपास 4-5 तास आम्ही वेटिंग करत होतो, 6:30 मॅच चालू झाली, त्यामुळे थोडंसं मुलं पण जरा थकली होती, कारण काय झोपही नाही झाली कोणाची, आम्ही सकाळी 3 वाजेपर्यंत आम्ही जागे होतो, 7 वाजता उठून परत निघालो होतो पुण्यातून. चला खूप साऱ्या शुभेच्छा या मॅचसाठी. पंकज, टॉस तुम्ही जिंकलं असतं तर काय केलं असतं? क्षेत्ररक्षणच करणार होतो. पहिल्या मॅचमध्ये काय वाटतं, तुमच्याकडून देखील चुका झाल्यात कारण मोठी स्टारकास्ट आहे तुमच्या टीमकडे? नक्कीच स्टारकास्ट आहे, पण सर्व ट्रॅव्हलिंग करून आले होते, सर्व थकलेले होते, किरण आणि कृष्णसुद्धा जस्ट मॅच चालू झाली आणि ते आले, तर ट्रॅव्हलिंगमुळे थोडं थकवामुळे ॲडजस्टमेंट झाली नाही, पण या मॅचमध्ये आम्ही नक्कीच कमबॅक करू. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. नुकताच टॉस झालेला आहे आणि सचिन ढवळे प्रहार 11 या संघाच्या कॅप्टनने म्हणजे सचिन ढवळे सरांनी टॉस जिंकला आणि टॉस जिंकल्यानंतर त्यांनी गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. जाऊया थेट आता आमच्या समालोचन कक्षामध्ये, तिथे आमचे समालोचक मित्र आपल्याला या सामन्याचं धावतं समालोचन आपल्यापर्यंत घेऊन येतील. वहां पे गेंद अच्छा स्ट्रोक है, गेंद डेविस टकामन बाउंड्री लाइन की तरफ बिल्कुल जा रहे, लेकिन डिक्लेयर क्षेत्र है तो डिक्लेयर क्षेत्र की तरफ चली गई गेंद. इंपोर्टेंट मुकाबला आप देख रहे हैं, समता साबड्डे और सिद्धेश इलेवन की टीम भी बहुत तगड़ी टीम मानी जाती है, लेकिन अभी जो मुकाबला चल रहा है वो बहुत इंपॉर्टेंट मैच, उन्ना देसाई 11 समता सावरडे और सचिन ढवळे प्रहार 11 सिद्धेश ब्रीत 11, ये बहुत बड़ा मुकाबला थोड़ी देर के बाद आएगा. काफ़ी सारे दर्शक हमारे साथ जुड़े हुए हैं, सभी का स्वागत टेनिस क्रिकेट .in द्वारा. हमारे साथ गोपी जाधव भी जुड़े हुए हैं, कुणाल दाते हैं, उसके साथ अगर देखें तो चंद्रकांत शेट है. इंपॉर्टेंट मैच है दोनों टीमों के लिए और दोनों टीमों ने बहुत अच्छा प्रदर्शन भी किया है. यंग बॉय क्रिकेट क्लब सावरडे प्रेजेंट MLA शेखर निकम ट्रॉफी 2024 और प्रमुख गेंदबाज के तौर पर अतुल पाटिल गेंदबाजी कर रहे हैं. मोहसिन और उसामा प्रारंभिक बल्लेबाज, स्कोर अगर देखें तो 4 रन. उन सिर पर देखें तो लॉन्ग ऑन पर खिलाड़ी बाउंड्री रन पर मौजूद है, डीप मिड विकेट पर खिलाड़ी बाउंड्री रन पर मौजूद, पावर प्ले ऑन. काफी सारे दर्शक इस वक्त सह्याद्री शिक्षण संस्था सावरडे का ये खूबसूरत मैदान, बिल्कुल इस मैदान पर ये बहुत बड़ा टूर्नामेंट देख रहे हैं. थोड़ा सा समय जाता हुआ प्रमुख गेंदबाज के तौर पर अतुल पाटिल गेंदबाजी कर रहे हैं, सामना करेंगे बल्लेबाज टैकर पर मोहसिन, लेदर बॉल का अनुभव इनके पास और पिछले मैच में बहुत बढ़िया बल्लेबाजी की थी, मैदान के चारों ओवर बल्लेबाजी करना पसंद करते हैं, मिटन में बहुत अच्छे स्ट्रोक हैं इनके. लक्ष्य की बात करते लक्ष्य रहेगा 44 रनों का. ऑफ्टर के बाहर गेंद को ड्राइव किया, स्ट्राइक कवर पर दायरे के अंदर खिलाड़ी मौजूद है, रन लेने का कोई एक बार फिर प्रयास नहीं है और रन भी नहीं मिलेगा क्योंकि सीधी गेंद गोपी स्ट्राइक कवर के खिलाड़ी के हाथ में चली गई थी. धीरे धीरे अपने बोलिंग मार्ग पर आ रहे हैं अतुल पाटिल, स्कोर 4 रन. इस ओवर की अगली गेंद राइट आर्म ओवर द विकेट गेंदबाजी करते गेंदबाज, ओ बढ़िया गेंद टपकाने के बाद अंदर की तरफ आई है, जोरदार अपील विकेट कीपर और पुलर द्वारा बिल्कुल की गई और क्या आप चैलेंज करेंगे वो देखना बहुत जरूरी है. दावा तो कर रहे हैं और दोनों अंपायर चर्चा कर रहे हैं. गोपी क्या कहना है, जिस तरह से बढ़िया गेंदबाजी पहले मैच में अतुल ने अच्छी गेंदबाजी की थी, इस मैच में भी रिदम के साथ गेंदबाजी कर रहे हैं. 44 धावांचं लक्ष या मॅचला जिंकण्यासाठी ठेवलं गेलं, पण ते सहजासहजी इथे जिंकू देणार नाही आहेत कारण या टीमकडे देखील चांगले गोलंदाज आहेत आणि सध्या आपण पाहिले एक चांगला चेंडू त्यांनी पिच केला आणि त्यात तिसऱ्या बंजाकडे गेला, परंतु ही लढत चांगली रंगेल. लो स्कोरिंग मॅच जरूर आहे, परंतु त्यानंतर हे बॅटल हा मुकाबला रंगतदार स्थितीमध्ये पोहोचेल एवढं मात्र निश्चित. कुछ देर के लिए खेल रुका हुआ है, रेफरी इस वक्त जुड़े हुए हैं गणेश सावडेकर.
और बल्लेबाज आउट, इंपॉर्टेंट विकेट। यंगबॉयज क्रिकेट क्लब साइबर डे प्रेजेंट एमएलए शेखर निकम ट्रॉफी 2024 आप देख रहे हैं। बहुत ही महत्वपूर्ण विकेट है गोपी। पिछले मैच में मोहसिन ने बहुत बढ़िया बल्लेबाजी की थी, इस मैच में एक बार गेंद बहुत अच्छी थी, टिप्पा खाने के बाद अंदर की तरफ आई और ज्यादा आगे नहीं आए और विकेट के सामने पाए गए। प्रशांत जी हेच उलट फिर पाहायला मिळतात, कारण पहिल्या डब्यात देखील आपण पाहिलं मागच्या मॅच मध्ये ज्या खेळाडूंनी चांगली फलंदाजी केली होती तो लवकर बाद झाला आणि अगदी दुसऱ्या डब्यात देखील तेच चित्र पाहायला मिळते। ज्या मोहसिनने मागच्या मॅच मध्ये चांगली फलंदाजी करत असताना आपल्या टीमला जिंकून दिलं होतं तो इथे लवकर बाद होतो, म्हणजे उलटफेर होताना दिसतायत। ही मॅच सहजासहजी संपणार नाहीये। नवीन फलंदाज अमोल भोसले या खेळाडूवर आता सर्वाधिक दारुणदार असेल 44 धावांचं लक्ष आणि अगदी एक मोठी विकेट मिळाली, समोर खेळण्याचा प्रयत्न यष्टीच्या अगदी समोर होता, त्यानंतर पायचीच अपील झालं, तिसऱ्या पंचांनी सांगितलं की फलंदाज बाद आणि त्यानंतर मोहसिन मागे परतलाय। अमोल भोसले आणि त्याच्या बरोबरीने आपण पाहतोय मैदानात ओसामा, हे दोन्ही फलंदाज चांगली फलंदाजी करतात। यंदाच्या हंगामात अमोल भोसले देखील चांगल्या फॉर्ममध्ये पाहायला मिळतोय, ओसामा देखील तेवढ्याच चांगल्या फॉर्ममध्ये आहे, परंतु दुसऱ्या बाजूला गोलंदाजाचं देखील कौतुक करावं लागेल, अगदी पहिल्या ओव्हरमध्ये एक मोठी विकेट त्यांनी घेतली आहे। कॉपी देखिए इन्होंने पहले मैच में भी बहुत बढ़िया गेंदबाजी की थी और अब आप जब 44 डिपेंड करना चाह रहे हैं ना तो विकेट चाहिए, विकेट चाहिए। आखिर के ओवर की बात करें तो बढ़िया बल्लेबाजी रही थी और रन बने थे, वो छक्का चौका आने के बाद थोड़ा सा मोमेंटम चला गया था बल्लेबाजों की तरफ और उसके बाद में आप गेंदबाजी करने के लिए आए तो अतुल ने बहुत बढ़िया गेंदबाजी की है इस मुकाबले में, पहला मुकाबला भी बहुत अच्छा रहा है। और स्कोर की बात करें तो रन संख्या 4 रन 1 विकेट के नुकसान पर। प्रमुख गेंदबाज के तौर पर शहबाज खान अपने बॉलिंग मार्ग पर, सामना करेंगे बल्लेबाज ओसामा इस ओवर की अगली गेंद। ऑफ टाइम के बाहर गेंद थी, बहुत अच्छा स्ट्रोक खिलाड़ी है लेकिन खराब फील्डिंग, गेंद निकले क्षेत्र की तरफ जा रही है। एक एक रन गोपी यहां देखे कांटे की तरफ चुभने वाला है, आपको सिंगल भी बचाना, आप दायरे के अंदर है यहां आप रोक सकते थे और खराब फील्डिंग हुई है और उसका फायदा बल्लेबाजों को मिला। या चुका इथे करून चालणार नाहीये फलंद क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमला पुन्हा देसाई 11 ला, कारण तुमच्याकडे धावा कमीच आहेत आणि त्या जर वाचवायच्या असतील तर तुम्हाला चांगली फिल्डिंग करणं या मॅचमध्ये क्रमप्राप्त राहील आणि तेच करावं लागेल जर ही मॅच जिंकायची असेल तर। चांगली गोलंदाजी, विकेट आणि क्षेत्ररक्षण या तीनही गोष्टी तुम्हाला चांगल्या कराव्या लागतील, परंतु गोलंदाज सध्या चांगली गोलंदाजी करतोय। पुन्हा एकदा तयार आडव्या बॅटने खेळल्या मिडॉनमध्ये क्षेत्ररक्षक सिंगल इथे प्राप्त होईल, चिकी सिंगल पूर्ण केले, एकेरी दुहेरी धावा घेऊन धावफलक हलता ठेवण्याचा प्रयत्न राहील, कारण जर आपण पाहिलं दुसऱ्या डबात चेस करणं तेवढंस सोपं नाहीये, त्यामुळे एकेरी दुहेरी धावांवर जास्तीचा भर दिला जाईल। देखिए पहिले पारे में कितने चौके और छक्के आए वो भी देखा जाएगा, जिस तरह हमारे स्कोर हमारे साथ जुड़े हुए वो बताएंगे। और शहबाज की जो गेंदबाजी बहुत बढ़िया रही है पहले मुकाबले, इस मुकाबले की बात करें तो अभी तक 2 गेंदों में 3 रन आए। अमोल भोसले इस पक्ष स्ट्राइकर इन पर फिल्डिंग की जमावट देखे, फ्लाइंग थ्री पॉइंट कवर, एक मिड ऑफ पर खिलाड़ी, ऑफ साइड पर 4 खिलाड़ी तैनात, ऑन साइड पर खेलना चाह रहे थे, छप्पल हुए थे ऑफ टाइम के बाहर, गेंद अच्छे तरह से बल्ले के ऊपर नहीं आए, बहुत बढ़िया गेंद के ऊपर अगर देखे तो उंगलियां फिरते हुए गेंदबाज, कॉपी बढ़िया गेंदबाजी है। लेफ्ट हैंडर जब गेंदबाजी करते हैं तो टिप्पा खाने के बाद गेंदें थोड़ी शरारत जरूर करती है और छप्पल होकर ऑफ टाइम के बाहर जाके गेंद को डिस्कवर लेग बाउंड्री लाइन की तरफ भेजना चाहते थे बल्लेबाज और गेंद बहुत बहुत ऊपर स्टिकर की तरफ लगी है। बढ़िया गेंदबाजी, बहुत अच्छी गेंदबाजी और गोपी एक बहुत अच्छा बैटल देखने का मौका दर्शकों को मिलता हुआ। पहिल्या डावात तेच आपण पाहिलं, बरकत ने ज्या पद्धतीने गोलंदाजी केली, चंद्रकांतने चांगली कटर टाकली आणि अगदी आता दुसऱ्या डावात देखील तशीच गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते। सध्या शांत ठेवले फलंदाजांना, हा चेंडू आउट साइड ऑफ स्टंप थोडासा बाहेर ठेवत असताना भन्नाट वेग पाहायला मिळाला, थोडासा बॉल फुडी टाकला, तिथे टप्प्यापर्यंत बॉल खाली राहतोय आणि लगेचच यष्टीरक्षकाच्या हातात चालले, डॉट बॉल येतोय आणि जेवढे डॉट बॉल प्रसंगी येतील तेवढा दबाव देखील बनेल या मॅच मध्ये। बिल्कुल सही, इस वक्त बिंदी गेंद आएगी तो दबाव बल्लेबाजों के ऊपर ज्यादा आएगा और गेंदबाज का कॉन्फिडेंस बढ़ेगा। देखिए पहले पारी में 2 छक्के और 2 चौके आए हैं, बाकी सिंगल डबल का ही खेल है तो क्रिकेट की परिभाषा को समझने की जरूरत है। शहबाज अपने बॉलिंग मार्ग पर तैयार, अब आगे गेंद स्ट्राइक चौक, स्ट्राइक कवर पर खिलाड़ी दायरे के अंदर और लपक लिया कैच, अमोल बैक टू द पवेलियन, बहुत बड़ी सफलता मिली है। चांगला कटर होता,
कव्हर एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून खेळण्याचा प्रयत्न, पण तो या बी अगेन्स्ट द बॉल खेळू पाहत होता अमोल भोसले आणि त्यानंतर फटका फसला. एक चांगला झेल घेत असताना दुसऱ्या विकेटचं पतन होतं फलंदाज अमोल भोसले. बॅक टू पवेलियन. चेक दरम्यान या स्पर्धेसाठी आपल्या सावडे गावातील प्रतिथयश उद्योजक ईश्वर शेठ लिंबाणी, गोवर्धन लिंबाणी यांनी या स्पर्धेला भेट दिलेली आहे. मी आमच्या क्लबचे सन्मान्य सदस्य समीरभाई काजी आपणास विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या दोघांचाही सन्मान करायचा आहे. अनिल परमानी टीम के कप्तान मैदान के अंदर बल्लेबाजी करने के लिए आए हैं और बढ़िया गेंदबाजी का प्रदर्शन अभी तक रहा है. शहबाज खान यंग खिलाड़ी हैं, नौजवान एक तरफ. पहले ओवर में अतुल पाटिल की बढ़िया गेंदबाजी रही है. अनिल परमानी बहुत साल से कम 15 साल से ये टेनिस क्रिकेट का खेल खेल रहे हैं और ऑलराउंडर खिलाड़ी है. पहले इनकी पहचान एज ए गेंदबाज थी, लेकिन पिछले 4-5 सालों में बल्लेबाजी भी बहुत ही उम्दा करते हैं. टीम के कप्तान मैदान के अंदर अनिल परमानी ऑन सेट पर लॉन्ग ऑन, उसके साथ डीप मिड विकेट पर बाउंड्री लाइन पर खिलाड़ी मौजूद है. ऑन सेट पर 5 खिलाड़ी तैनात हैं. ओ टिपा खाने के बाद बाहर की तरफ निकलते हुए गेंद को स्टीयर करना चाह रहे थे. गेंद और बल्ले के बीच कोई संपर्क नहीं है. संजय शेठ लिंबाणी, संजय भाई अपन पण या. बढ़िया गेंदबाजी, बहुत अच्छी गेंदबाजी रही है. 2 ओवर का खेल, 2 ओवर में रन संख्या अगर देखे तो 7 रन 2 विकेट के नुकसान पर. और गोपी हालात कुछ अच्छे नहीं है, बल्लेबाजों के लिए विपरीत स्थिति है. विपरीत स्थिति में अब आप हैं और साझेदारी की जरूरत है. अगर साझेदारी बनेगी तो मैच में कमबैक करने का मौका जरूर मिलेगा. दूसरी तरफ गेंदबाज 1 विकेट की तलाश में रहेंगे. अगदी बरोबर, ज्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख केला, भागीदारी गरजेची असेल या मॅच मध्ये. 44 धावांचं लक्ष जरूर आहे, पण दुसऱ्या बाजूला विकेट देखील घेतल्या जात आहेत, त्यामुळे आता इथून पुढे जे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करत आहेत त्यांना एक भागीदारी करणं गरजेचं राहील आणि त्यानंतर हा सामना पुढे घेऊन जावा लागेल. मंच पर सम्मान हो रहा है. अतिथि देवो भव कैतिज्ञ भारत की धारा, सम्मान करके आपका निभा रहे परंपरा. ये हमारी परंपरा, हमारी संस्कृति है. यंग बॉयज क्रिकेट क्लब सावड़े प्रेजेंट एवेले शिखर निकम्बर ट्रॉफी 2024 का खेल आप देख रहे हैं और यह अद्भुत नजारा. काफी सारे दर्शक हमारे साथ जुड़े हुए हैं tenniscricket.in द्वारा. और उसके साथ अगर देखिए तो इस सह्याद्री शिक्षण संस्था सावड़े के खूबसूरत मैदान पर बहुत सारे दर्शक, भारी संख्या में दर्शक है. ज्यादा समय जा रहा है, इतना समय नहीं जाना चाहिए, वक्त बहुत महत्वपूर्ण रहेगा. और अतुल पाटिल अपनी बॉलिंग मार्ग पर तैयार है, सामना करेंगे बल्लेबाज उसामा. अतुल पाटिल प्रमुख गेंदबाज के तौर पर गेंदबाजी करेंगे कम बॉक्स में से. देखिए लॉन्ग ऑफ का खिलाड़ी गोपी अप बाउंड्री लाइन की तरफ रखा हुआ है. लॉन्ग ऑन बाउंड्री लाइन की तरफ है. काउ कॉर्नर मिड विकेट और स्क्वायर लेग, ये 5 खिलाड़ी बाउंड्री लाइन पर. उड़ाया आस पार की तरफ बल्ले के बीचों बीच टाइमिंग बहुत ही बेहतरीन. ना सूरत देखते हैं, ना मूरत देखते हैं, ये तो अपने टीम की जरूरत देखते हैं. खूबसूरत और शानदार छक्का, मैग्निफिसेंट स्ट्रोक. थँक्यू डीजे. बॉल थोडासा फुरी टाकला. दरम्यान या स्पर्धेसाठी सन्माननीय असीमबाई साले सुंगार तळी येथून आलेले आमदार शेखर निकम साहेबांचे खंदे समर्थक. मी विनंती करतो समीरभाई आपणास आपण असीमबाई यांचा सन्मान करावा. बॉल थोडासा पुढे टाकला आणि अगदी स्लॉट मध्ये मिळाल्यानंतर चांगला फटका सजवत असताना ओसामाने हा बॉल पाठवून दिला बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि षटकार धावर रोखल्या गेल्या होत्या, पण तो हा षटकार आता कोणी फोडणारा षटकार म्हणावा लागेल प्रशांतजी. बिल्कुल आपने सही कहा कि प्रेशर बंद रहा था, प्रेशर रिलीज करने पर एक खूबसूरत छक्का. मैंने पहले ही बताया गोपी, इस प्रतियोगिता में जब पहली इनिंग पहली पारी की बात करें तो 2 छक्के और 2 चौके आए और स्कोर 43. उसके बाद में 44 रनों का टारगेट है. पहले 2 ओवर में रन बनाने का मौका नहीं मिला, लेकिन इस बार अच्छा स्ट्रोक था ओसामा का, बल्ले के बीचों बीच खेल दिया था. प्रशांत सर मैं थांबवतो तुम्हाला 2 मिनट. दरम्यान या स्पर्धेसाठी सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आमचे मार्गदर्शक आमचे मित्र मुरादभाई खलपे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी विनंती करतो आमदार शेखर निकम साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते मुरादभाई खलपे यांचा सन्मान करावा.
अभी थोडासा बाहेर ठेवला बॉल, बॅकची कडा घेतली, त्यानंतर पहा मागे थोडासा बॉल जात असताना फ्लाइंग स्लिपचा खेळाडू बॉल वर पोहोचलाय. चांगली फिल्डिंग, सिंगल इथे प्राप्त होईल. आउटसाइड ऑफ स्टंप बॉल बाहेर ठेवण्याचा प्रयत्न, आधीचा बॉल थोडासा फ्री टाकला, तिथे एक मोठा फटका आला आणि त्यानंतर थोडीशी रणनीती बदलली गोलंदाजाने. स्लॉट मधला बॉल षटकारासाठी गेला, त्यानंतर थोडासा बॉल बाहेर ठेवला, तिथे सिंगल मिळते आणि आता सिंगलच्या मदतीने धावसंख्या स्कोर कार्ड वर 14, गडी बाद झाली आतापर्यंत 2. प्रमुख गेंदबाज के तौर पर अतुल पाटिल गेंदबाजी कर रहे हैं. पहले ओवर में बढ़िया गेंदबाजी रही थी, केवल 4 रन दिए थे इस वक्त अपने बॉलिंग पर. तसेच या स्पर्धेसाठी माणगाव क्रिकेट असोसिएशन चे ग्रामीण क्रिकेट असोसिएशन चे अध्यक्ष आणि सन्मान्य तटकरे साहेबांच्या यांच्या निकटवर्तीय राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते सागरदादा खानविलकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी विनंती करतो संजय शेठ पाकळे, आपण आपल्या शुभ हस्ते सागरदादा यांचा सन्मान करावा. भारी संख्या में दर्शक हमारे साथ आज जुड़े हुए हैं, मंच पर मेहमानों का सम्मान हो रहा है. अपने बॉलिंग मार्ग पर गेंदबाज तैयार अतुल पाटिल. ओ बैकफुट हो जाके गेंद को कट करना चाह रहे थे, गेंद और बल्ले के बीच कोई संपर्क नहीं. पड़ गया गेंदबाजी, एक खराब गेंद थी, ओवर पे गेंद थी, उसके बाद में कमबैक कर रहे अतुल पाटिल, बढ़िया गेंदबाजी कर रहे. स्कोर अगर देखे तो रन संख्या 15 रन 2 विकेट के नुकसान पर. चांगलं बॅटल रंगेल, एक चांगला फटका, त्यानंतर चांगला चेंडू टाकत असताना डॉट बॉल देखील आला, तभी गोलंदाज देखील तीव्र चांगलं कमबॅक करताना पाहायला मिळते. अतुल पुन्हा एकदा तयार, हा बॉल ऑन सीड ला ड्राइव्ह केला, मिडॉन मध्ये खेळाडू नाहीये, लॉंग ऑनचा खेळाडू बॉल वर पोहोचेल, तोपर्यंत सिंगल प्राप्त होते. एकच दावी तिमेल हनीफला आणि या सिंगलच्या मदतीने धावसंख्या चालली आहे. स्कोर कार्ड वर सध्या 16, 2 गडी बाद झाली, 2 मोठे धक्के दिले गेलेत, त्यामुळे आता थोडस रक्षात्मक पद्धतीने खेळत आहेत हे दोन्ही फलंदाज. ठीक आहे, बढिया बल्लेबाजी दोनों बल्लेबाजों द्वारा, क्योंकि स्ट्राइक रोटेट कर रहे हैं, सिंगल ले रहे हैं, जब एक बार फिर पाले में गेंद आ रही तो उसके ऊपर प्रहार करते हुए बड़े स्ट्रोक खेल रहे हैं, तो बुद्धि वाली बल्ले क्रिकेट मैदान के अंदर. दूसरी तरफ से कुछ अच्छी गेंदबाजी भी हो रही है अतुल पाटिल की तरफ से. स्कोर अभी फिलहाल 16 रन 2 विकेट के नुकसान पर, 16 फॉर लॉस ऑफ 2 विकेट. ऑफ स्टंप के बाहर अच्छा स्ट्रोक, बिल्कुल इस वक्त मौका मिला था. शरीर के करीब जितना आप खेलेंगे, आंखों के नीचे जितना खेलेंगे उतना फायदा होगा. कवर क्षेत्र में गेंद को खेल दिया, डिक्लेयर क्षेत्र की तरफ गेंद चले गई. स्कोर इसी के साथ 18 रन 2 विकेट के नुकसान पर. बॉल देखील आपण पाहिलं कव्हरच्या डोक्यावरून खेळा, चांगला फटकाय, 2 धावा मिळते. घोषणकी क्षेत्रामध्ये बॉल जात असताना 2 धावा इथे प्राप्त होतील आणि या 2 धावांनी टीमची टोटल 44 धावांच्या लक्ष्याचा पाठला करत असताना 18 धावा. हा चांगला फटका, बॉल थोडासा पुन्हा पुढे टाकला, तिथून तो चांगलं टायमिंग करत असताना कव्हर एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून खेळाय. ओसामा ज्या पद्धतीने फलंदाजी करतो, एक षटकार देखील या खेळाडूच्या बॅटमधून आपण पाहिला, सध्या चांगली फलंदाजी करत असताना जबाबदारी घेतोय, खराब चेंडूवर चांगली प्रहार करतोय, चांगल्या चेंडूवर एकेरी दुहेरी धावा देखील प्राप्त करतोय. शानदार बल्लेबाजी अभी तक रही है ओसामा की. पटकी में गेंद टप्पा खाने के बाद उछाल था, घूम कर दे घुमा के खेलना चाह रहे थे, लेकिन गेंद और बल्ले के बीच कोई संपर्क नहीं है. चकमा देती हुई गेंद चली गई. पाकळे काकींचा या तोचित सन्मान करावा. 18 बॉल मध्ये 26, मॅच ऑन आहे दोन्ही टीम साठी. 50-50 चं समीकरण, इथून दोन्ही संघांना प्रयत्न करावे लागतील, नुसतेच प्रयत्न करून चालणार नाहीये. आणि आपल्या स्क्रीन वर पहा 18 बॉल मध्ये 26, मॅच ऑन, गेम ऑन ठेवा, टीव्ही ऑन आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल आणि त्यानंतर लढावे लागेल या मॅच मध्ये दोन्ही टीम्सना. व्यासपीठावरती मान्यवरांचा सन्मान आपण पाहताय. या स्पर्धेचे शिल्पकार आदरणीय सन्माननीय आमदार शेखरजी निकम साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान मंचावरती संपन्न होत असताना 34 वर्षाची परंपरा, तिसऱ्या टप्प्याकडे वाटचाल करत असलेली स्पर्धा, अर्थात कोकणातील एक मोठी स्पर्धा, मानाची स्पर्धा, लाख मोलाची स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. और फिलहाल गेंदबाजी में परिवर्तन हो रहा है. अमन को बुलाया गया गेंदबाजी करने के लिए.
सामना करेंगे स्टैकरेन पर बल्लेबाज अनिप रुमानी। उत्साह ने बहुत अच्छी बल्लेबाजी की है, बेहतरीन बल्लेबाजी का प्रदर्शन अभी तक रहा है। और टिप्पा खाने के बाद उछाल लेते हुए ऑफ स्टंप के बाहर जा रहे, पीछे हटकर खेलने की कोशिश, गेंद और बल्ले के बीच कोई संपर्क नहीं है, चकमा देते हुए गेंद चली गई विकेट कीपर की तरफ, रन बनाने का कोई अवसर नहीं है। बिंदी गेंद के साथ आगाज किया गया, गोपी 17 गेंदे और जीतने के लिए बस 26 रनों की जरूरत है। या बॉल पर फुटवर्क नव्हतं हनीमचा, अगदी थोडासा मागे जात असताना तिथून खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु बॉल टप्पा पडल्यानंतर बाहेर निघालाय, शरीरापासून थोडा दूर खेळण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर बीट होतोय। चांगला चेंडू, गोलंदाज पुन्हा एकदा तयार। आधी किल्ली कटर पेश केला, टप्पा पडल्यानंतर हातभर वळण घेणारा चेंडू, ही खासियत आहे या गोलंदाजी। गोलंदाजी करत असताना अमन सातत्याने लेग कटरचा वापर केला जातोय आणि त्यानंतर हनीप बॅक टू बॅक दोन चेंडूंवर बीट झालाय। हे निर्धाव चेंडू आता दबाव वाढवतील या मॅचमध्ये। देवराज करगटे का ऑफ देख रहे इस पर स्क्रीन पर, बहुत अच्छे एंकरिंग करते हैं। और प्रभु गेंदबाज के तौर पर अमन अपनी बॉलिंग मार पता गया, दो गेंदों पर अनिप के पास कोई जवाब नहीं था, लाजवाब गेंदबाजी रही है। पटकी पर गेंद टप्पा खाने के बाद उछाल था, गेंद को उछाला ऑन साइड पर, स्ट्रोक इतना अच्छा नहीं है और दो खिलाड़ी तालमेल नहीं है, तालमेल नहीं है। यहां से एक बार कॉलिंग की जरूरत थी, एक बहुत अच्छी गेंद थी, गोपी टप्पा खाने के बाद उछलता, कंधों का अच्छा इस्तेमाल किया गया था और गेंद को देखे किस तरह से बल्लेबाज ने खेल दिया था। टेनिस क्रिकेट डॉट इन द्वारा ये एक्शन रिप्ले भी देखे, बहुत महत्वपूर्ण मुकाबला है, काफी सारे दर्शक हमारे साथ जुड़े हुए हैं और तालमेल में कमी, बॉडी लाइन पर जो दो खिलाड़ी थे। क्रुशियल मुकाबला, तालमेल बिल्कुल कमी थी, कोई कॉलिंग नहीं थी, एक दूसरे की तरफ खिलाड़ी नहीं देख रहे थे, दोनों भाग रहे थे और दोनों बॉल की तरफ देख रहे थे, तो वो थोड़ी परेशानी रही दोनों खिलाड़ी के लिए। कैच तो उनको लपकना था, सोच बहुत अच्छी थी, इंटेंट बहुत अच्छा था, लेकिन तरीका बहुत गलत था। प्रमुख गेंदबाज के तौर पर अमन अपने बोरिंग मार्ग पर तैयार, सामना करेंगे अनिप रुमानी। इस बार छोटी गेंद, उसके ऊपर प्रहार किया, ओहो हो क्या बात है, गेंद को खेल दिया बॉडी लेग के बाद, स्क्वेयर लेग बॉडी लेग के बाद 6 रन। शॉर्ट पिच गेंदबाजी, बाउंसर डाला गया था और बहुत खूबसूरत स्ट्रोक था, ये बल्ले के बीचों बीच दे घुमा के गेंद को खेल दिया था, हुक किया था गेंद को स्क्वायर लेग बाउंड्री लेग की तरफ। आपके स्क्रीन पर आप देख रहे इस वक्त गणेश साबडेकर, सतीश साबडेकर, इस वक्त सतीश साबडेकर है, सुशांत और सतीश, चेहरे पर मुस्कुराहट। प्रभु गेंदबाज के तौर पर अमन गेंदबाजी कर रहे हैं, सामना करेंगे बल्लेबाज अनिप रुमानी। स्कोर अगर देखो तो रन संख्या 26 रन। इस बार बॉलर के सर के ऊपर से गेंद को खेल दिया है, लॉकअप पर खिलाड़ी मौजूद है, एक रन लेने का मौका और सिंगल के साथ गुप्पी रन संख्या 27 रन, दो विकेट के नुकसान पर और तीसरे विकेट के लिए कच्ची साझेदारी दोनों बल्लेबाजों के बीच ओसामा और अनिप रुमानी। पहले तीन षटकर मध्ये ज्या धावा रोकल्या होत्या त्या धावा आता वसूल केल्या जात आहेत। या षटकात एक अकूट टप्प्याचा बॉल टाकला गेला, त्याच्यावर एक मोठा प्रहार आणि त्यानंतर षटकार वसूल केले, म्हणजे रन आलेत। आता एकेरी दुहेरी धावांनी जरी सहज पद्धतीने पुढे गेली तरी हा सामना जिवंत राहू शकेल। ऑफ स्टंपचा बॉल, बॅटची कडा घेतली, थर्डमॅन बाउंड्री लाईनच्या दिशेने चालली आणि बॉल पोहोचलाय घोषांकित क्षेत्रामध्ये, दोन धावा इथे मिळतील। या दोन धावांनी टीमची धावसंख्या सध्या स्कोर कार्ड वर 44 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना 29 धावा। बारह गेंदों का खेल, 15 रनों की जरूरत है और अभी भी मैच दोनों तरफ बना हुआ, एक दो विकेट से कहानी में एक बार फिर पलटवार आ सकता है, लेकिन तारीफ करने की उसमें की बहुत बढ़िया बल्लेबाजी उन्होंने की है और अनिप रुमानी ने जो छक्का डाला ना उसके बाद में थोड़ा सा प्रेशर कम हो गया है समता साबड़े 11 के ऊपर से। मुन्ना देसाई 11 के लिए गोपी विकेट चाहिए, विकेट बहुत महत्वपूर्ण है। ये दर्शक दीर्घा में तमाम दर्शक यंग बॉयज क्रिकेट क्लब साबड़े प्रेजेंट एमएलए शेखर निकम ट्रॉफी 2024 का लुक उठाते हुए जहां जहां जगह मिल रही वहां दर्शक बैठे हुए और काफी संख्या में दर्शक इस वक्त आप देख सकते हैं।
आपके स्क्रीन पर गोपी देखिए कितने दर्शक इस वक्त ये मुकाबला देख रहे हैं और दूसरी तरफ TennisCricket.in द्वारा भी बहुत सारे दर्शक है, लेकिन ये मुकाबला बहुत अच्छा है, शानदार मुकाबला। 12 गेंदों में 15 रनों की जरूरत है, बेस वर्सेस बेस की लड़ाई चल रही है, सांप और नेवली के बीच लड़ाई चल रही है, तो आने वाला ओवर बहुत महत्वपूर्ण है। किसके हाथ में गेंद होगी? शहबाज को बुलाया गया है गेंदबाजी करने के लिए। परंतु मागच्या ओवर मधला तो झेल जो सुटला हनीफचा तो महत्वाचा टर्निंग पॉइंट इथे ठरू शकतो, कारण हनीफने त्यानंतर एक षटकार ठोकलाय आणि अगदी आता समीकरण 12 बॉल मध्ये 15, ओवर नंबर 5 गोलंदाजी मार्ग पर आपण पाहतोय शहबाज, शहबाजच्या विरोधात स्ट्रायकिंग इनला असेल आता हनीफ चांगली फलंदाजी करतो, पण शहबाज देखील तेवढाच चांगला गोलंदाज आहे। बॅटल रंगेल पहिला बॉल, चांगला चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा खाली राहिलाय, बॉल टाकल्यानंतर मागे पंचांकडे पाहिलं थोडस गोलंदाज शहबाजने आणि त्यानंतर हा डॉट बॉल येतोय। 11 बॉल मध्ये आता 15 धावा बनवायच्या असतील, प्रत्येक डॉट बॉल नंतर फलंदाजावर दबाव राहील। प्रशांत जी, एवरी लिटिल थिंग काउंट इन क्राइसिस, संकट के समय में हर चीज बिल्कुल मायने रखती है, और बिल्कुल इस वक्त जो मैच चल रहा है और आने वाली गेंद इवेंट के बराबर हो जाएगी। ऑन सेट पर खेलना चाह रहे थे, गेंद और बल्ले के बीच कोई संपर्क नहीं है, बीट कर दिया गेंदबाज ने, क्या बैटल चल रहा है, दो बिंदी गेंदे। स्पर्धेचे शिल्पकार आणि सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक क्रीडा क्षेत्राचं हक्काचं घर अर्थात आमदार शेखर निकम सर आपल्या स्क्रीनवरती आपण पाहिलेलं आहे। अनेक कलाकारांना कोकणातल्या घडवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे। 10 चेंडू आणि 15 धावांचं समीकरण, एक बार फिर आपली पूरी एक मात्र तयार। सुपर की अगली गेंद, ऑफटेप के बाहर गेंद कट करना चाह रहे थे खिलाड़ी है, उनके सर के ऊपर से गेंद चली गई डिक्ल क्षेत्र में। गोपी क्या मुकाबला चल रहा है, 9 गेंदों का खेल, जीतने के लिए अगर देखें तो 13 रनों की जरूरत है। मैदान के अंदर कांटे की टक्कर चल रही है, रोचक मुकाबला है, और मैदान के अंदर तेरी भी चल रही है। प्रमुख गेंदबाज के तौर पर शहबाज गेंदबाजी कर रहे हैं और अनिप रुमानी एक तरफ उसामा, और दोनों बहुत बढ़िया बल्लेबाजी कर रहे हैं। संघर्ष रहा शुरू में अनिप रुमानी के लिए, लेकिन धीरे धीरे अब उनकी गाड़ी पटरी पर आई है। स्क्वेयर कट करने का कितनी बार इन्होंने प्रयास किया, बैकफुट पर जाके एक बार फिर जगह बना के करने का प्रयास किया, लेकिन वो बात नहीं बन रही थी। इस बार बहुत अच्छा स्ट्रोक था अनिप रुमानी का, एक छक्के की मदद से अच्छी पारी खेल रहे अपनी टीम के लिए। इस बार देख घुमा के गेंद को स्क्वेयर लेग बाउंड्री लेके बाहर भेज दिया, बल्ला घूमा मैदान झूमा, गेंद बाउंड्री लेके बाद 6 रन। आठ गेंदों का खेल, 7 रनों की जरूरत है, बेहतरीन स्ट्रोक। देखिए आपके स्क्रीन पर समीकरण TennisCricket.in द्वारा दिखाया जा रहा है। प्रेशर बिल्कुल अब गेंदबाज के ऊपर बढ़ता हुआ, मुन्ना देसाई 11 अब टीम के कप्तान बिल्कुल चर्चा कर रहे हैं। पटकी भी गेंद, एक बार फिर टप्पा खाने के बाद उछालता और बल्लेबाज को बैकफुट पर समय मिला, बहुत बढ़िया। एक बार फिर गेंद सर की तरफ आ रही थी और कंट्रोल के साथ गेंद को खेल दिया था डिस्क्वेयर लेग बाउंड्री लाइन के बाहर। यह दूसरा छक्का अनिप रुमानी का, 8 गेंद 7, मैच में पलटवार। अपने बोरिंग पार पर गेंदबाजी करने गेंदबाज तैयार है, चर्चा हो रही है, बिल्कुल चर्चा आप देख रहे हैं इस वक्त दोनों खिलाड़ियों द्वारा। एक प्लान बन रहा है अनिप के खिलाफ, एक कदम आपको आगे सोचना होता है। पटकी में गेंद और दो बार जब आपने बाउंसर डालने का प्रयास किया उसके ऊपर हुक, कमाल के स्ट्रोक खेले बल्लेबाज अनिप रुमानी ने। यह अच्छी गेंद है, यह बहुत अच्छी गेंद है, टिप्पा थोड़ा सा ऑफ टंप के बाहर आगे रखा, दोबारा एक बार फिर छोटी गेंद के लिए इंतजार कर रहे थे गोपी बल्लेबाज, लेकिन बीट में 7 गेंदे 7 रनों की जरूरत है। कमाल का यह मुकाबला है, यंग बॉयज क्रिकेट क्लब सावंडे प्रेजेंट एमएलए शेखर निकम ट्रॉफी 2024 का अद्भुत खेल आप मैदान के अंदर देख रहे हैं। प्रतियोगिता प्रकाश का दूसरा दिन, काफी सारे दर्शक हमारे साथ जुड़े हुए हैं। ऑन साइड पर लॉन्ग ऑन, मिड विकेट की तरफ खिलाड़ी, स्क्वेयर लेग की तरफ खिलाड़ी, 4 खिलाड़ी इस वक्त ऑन साइड पर। ऑफ साइड पर देखें तो लॉन्ग ऑफ बॉडी लाइन पर अग्री गेंद के साथ रुक गए गेंदबाज शहबाज, हमारी सांसें भी गले में अटकी हुई है, क्या होगा इस मुकाबले में। 7 गेंदे 7 रनों की जरूरत है। मुन्ना देसाई 11 और समता सावंडे 11 के बीच एक बहुत ही जबरदस्त मुकाबला। मैं हमेशा कहता हूं डायमंड का डायमंड लोहा लोहे को काटता है, एक कमाल का मैच है। अनिप रुमानी एक तरफ अनुभव है, एक तरफ शहबाज नौजवान खिलाड़ी।
इस बार टिप ऑफ टर्म के भारत बैकफुट जाके आंसर पर खेल दिया, खिलाड़ी बहुत दूर, एक रन मुकम्मल किया, दूसरे के बारे में सोच रहे, लेकिन खतरा हो सकता है। थ्रो अच्छा नहीं है, थ्रो बिल्कुल अच्छा नहीं है, अगर थ्रो थोड़ा बेहतर होता तो यहाँ कहानी कुछ अलग होती, लेकिन दोस्तों क्रिकेट जो है ना अगर मगर से नहीं होते। ये दर्शक दिखे, दर्शक बहुत खुश है, समी करके तरफ आपको एक बार फिर लेके जाऊंगा, जिस तरह से मुकाबला चल रहा है और छह गेंदों में जीतने के लिए 5 रनों की जरूरत है, एक ही गेंद बहुत महत्वपूर्ण होगी। गोपी हमारे साथ जुड़े, गोपी क्या लग रहा है जिस तरह से मुन्ना देसाई 11 और समता सावंत 11 के बीच एक तगड़ा मुकाबला, 6 गेंदे 5, अब थोड़ा सा पलड़ा मुझे लग रहा है समता सावंत का भारी लग रहा है। 12 बॉल मध्ये 15 धावांची गरज होती आणि त्यानंतर खडीपने एक चांगला षटकार ठोकला आणि आता समीकरण 6 बॉल मध्ये 5 धावांवर पोहोचलंय। खडीपने चांगली फलंदाजी केली आणि पुन्हा एकदा या मॅच मध्ये आपल्या टीमला म्हणजे समता 11 या संघाला कमबॅक करून दिले, त्यामुळे हनीपवर आता येणाऱ्या षटकामध्ये 5 धावा बनवत असताना सर्वाधिक दारुमदार असेल आणि त्याला एक चांगलं क्रिकेट, जबाबदारीचं क्रिकेट या 6 बॉल मध्ये खेळावं लागेल। और देखिये बाइक ब्रँडेड बाइक है, मॅन ऑफ द सिरीज के लिए इस टूर्नामेंट की बात करू तो 4 लाख की नकद राशि और खूबसूरत ट्रॉफी एक बॉयज क्रिकेट क्लब सबडे प्रेजेंट एमएलए शेखर निकम ट्रॉफी 2024 आप देख रहे हैं। 6 गेंदे 5, बहुत इंपॉर्टेंट मैच है, कंपल्सरी चेस, बहुत महत्वपूर्ण मुकाबला और ये ओवर जो निर्णायक ओवर है, 6 गेंदों का खेल और जीतने के लिए 5 रनों की जरूरत है। तो जो आपने बाउंसर डाला था ना गोपी, वहां थोड़ा सा गेंदबाज फंस गए जिसकी कोई जरूरत नहीं थी। पहले बाउंसर के अगर बात करते तो स्क्वायर लेग पर एक अच्छा स्ट्रोक हनीफ ने खेल दिया था, उसके बाद भी वह पटकी भी गेंद थी उसके ऊपर प्रहार किया, 2 छक्के आने के बाद समता सावंत 11 की गाड़ी गोपी पटरी पर आई और मुन्ना देसाई 11 थोड़ा सा बैकफुट पर चले गए हैं। परंतु आता दोन्ही खेळाडूंवर दबाव असेल, म्हणजे फलंदाजी करत असताना जो फलंदाज स्ट्रायकिंग इनला असेल त्याला 6 बॉलमध्ये 5 बनवायचे आहेत, त्याच्यावर देखील थोडासा दबाव असेल, परंतु दुसऱ्या बाजूला गोलंदाजावर तेवढाच दबाव पाहायला मिळेल, कारण 6 बॉलमध्ये 5 हा सामना अगदी रोमार शक्तीतीत हृदयाची धडधड वाढवणारा सामना आपल्याला पाहायला मिळतोय। परंतु पहा माईबाप क्रीडा रसिक देखील अजूनही इथे उभे आहेत, जिथे जागा मिळेल तिथून या स्पर्धेचा आनंद घेत आहेत, या सामन्याचा आनंद घेत आहेत, हेच तर प्रेम आहे या स्पर्धेवरच आणि हेच तर आपण प्रत्येक पर्वात पाहत असतो। 6 बॉलमध्ये 5 बनवायचे, डू ऑर डाय सिच्युएशन इथे नक्कीच असेल, जो संघ इथे जिंकेल तो थेट आजच्या रात्रीमधला शेवटचा सामना घेईल, परंतु जर इथे पराभवाचा धक्का ज्या संघाला लागेल त्या संघाला अजून एक सामना खेळायचा असेल, त्यामुळे दोन्ही संघांना हा सामना जिंकण्याचाच इरादा सध्या दाखवायचा आहे। दुसरी बात, एक बार फिर आपको ये नहीं बोलना की कंपल्सरी चेस है, कंपल्सरी चेस है, 6 गेंदे 5 रनों की जरूरत है। ऋतिक बिल्कुल इस वक्त आए थे लॉन्ग ऑफ क्षेत्र में, गेंदबाज अपनी बोलिंग मार्ग पर तैयार है, नौशाद ऑफ टर्न के बाहर, गेंद कवर पर खिलानी तैनात है, कम से कम 1 रन लेने का मौका मिलेगा। गोपी एक अच्छा बॉल, एक ड्रीम बॉल आपको डालना है, मैच में आप कमबैक कर सकते हैं और बल्लेबाजों को केवल सिंगल सिंगल लेके एक बार फिर स्कोरबोर्ड को चलाना है। 5 गेंदे 4 रनों की जरूरत है, मैदान के अंदर कांटे की टक्कर चल रही है, एमएलएस शिखर निकम ट्रॉफी 2024 मैदान के अंदर दोबारा चर्चा हो रही है, एक एक बॉल के बाद आने वाली एक एक गेंद इवेंट के बराबर हो जाएगी। हनीफ रुमानी टीम के कप्तान, इस पक्ष स्ट्राइकर इन पर, नौ स्ट्राइकर इन पर उसामा कप्तान के साथ चर्चा हो रही है। नौशाद एक बार फिर बिल्कुल चर्चा कर रहे हैं, चर्चा बिल्कुल हो रही है, दूसरी तरफ दोनों हम पर चर्चा कर रहे हैं। कंपल्सरी चेस आपको ये नहीं भूलना है, इंपॉर्टेंट मुकाबला, काटे की टक्कर मैदान के अंदर दोबारा चर्चा हो रही है। शाम की चाय और बड़े लोगों की राय समय समय पर लेनी चाहिए, चर्चा होनी चाहिए, लेकिन चर्चा ज्यादा नहीं होनी चाहिए, क्योंकि जब ज्यादा चर्चा होती है तो खर्चा होता है। वक्त के नजाकत के साथ आगे बढ़िए, क्योंकि ये 3रा मुकाबला है, उसके बाद में और 3 मुकाबले आना बाकी है, ये तो सिर्फ झांकी है, असली पिक्चर आना बाकी है। प्रमुख गेंदबाज के तौर पर नौशाद अपने बोलिंग पर तैयार, हनीफ रुमानी जिनके ऊपर निगाह रहेगी, 2 छक्के इनके बल्ले से, 1 सिक्सर बल्लेबाज उसामा ने जड़ा था, कट कर दिया बहुत बढ़िया तरीके से पॉइंट क्षेत्र में, टकाटक पटापट कमाल का स्क्वायर कट, शानदार बल्लेबाजी हनीफ रुमानी द्वारा, इस बार सही पोजीशन में थे, शरीर का संतुलन बहुत अच्छा था। अब जीतने के लिए अगर देखें तो केवल 2 रनों की जरूरत है, आपके पास 4 गेंदे, देखिए समीकरण आपके स्क्रीन पर है, स्ट्राइकर पर हनीफ रुमानी, समता सावंत की गाड़ी पटरी पर है, बैकफुट पर चले गए, गेंद को स्टीयर किया बहुत बढ़िया तरीके से, क्या बात है, जबरदस्त खेल मैदान के अंदर, जबरदस्त तालमेल दोनों का और शानदार तरीके से समता सावंत 11 ने यह मुकाबला अपने नाम पर कर दिया। ओसामा और टीम के कप्तान हनीफ रुमानी, वेल डन, कांग्रेचुलेशन।
अनिप रुमानी, 24 धावांची अत्यंत महत्वपूर्ण खेळी आणि मॅन ऑफ द मॅच पुरस्कार अनिप आपल्याला मिळतोय आपण मंचावरती येतो. यानंतर पुन्हा एकदा कृष्ण सातपुतेला आपण बघणार आहोत. आणखीन समांजन कक्षामध्ये हलकासा बदल करतो आहे आणि टेनिस क्रिकेटमधील मलफली आवाज कुणाल दाते, त्याचबरोबर टेनिस दिवसाचा बराटेचा एक मधुर आवाज चंद्रकांत शेट्टे आपल्याला या ठिकाणी मायक्रोफोनवरती ऐकायला मिळतील. मॅन ऑफ द मॅच पुरस्कार आपण लगेच देणार आहोत. अनिप रुमानी मंचावरती यायचे. आता झालेल्या सामन्यामध्ये सामनावीरता पुरस्कार आपण देतोय.